मंडळी, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून बनवलेले मऊ आणि लुसलुशीत असे मोदक। गणेश चतुर्थीच्या दिवसामध्ये आपल्याकडे जेव्हा बाप्पा असतात तेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करून त्यांना नैवेद्य दाखवतो। तर ह्या गणेश चतुर्थीला या पद्धतीचे गव्हाचे मोदक करून तुम्ही नक्की दाखवा, सगळ्यांना नक्की आवडतील। आणि त्यामध्ये आपण चॉकलेटचे फिलिंग्स भरल्यामुळे लहान मुलांना तर हे मोदक फारच आवडतात। दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही फार सुंदर लागतात। तर या गणेश चतुर्थीला आपण या पद्धतीचे मोदक नक्की करून पहा, सगळ्यांना लहानापासून सगळ्यांना नक्की आवडतील। मोदक बनवण्यासाठी इथे मी 2 टीस्पून इतकी खसखस घेतलेली आहे। खसखस आपल्याला एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे। खसखस एकदम पटकन भाजली जाते। आता त्यामध्ये मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे। जर तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट घालायचं नसेल तर घरी जे आपण सुकं खोबरं वापरतो त्याचा काळा भाग काढून थोडंसं किसून मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्या आणि नंतर वापरा। आता त्यामध्ये मी अर्धा कप साजूक तूप घालते। तूप पूर्णपणे वितळून द्यायचं आहे। तूप पूर्णपणे वितळल्यानंतर त्यामध्ये मी 1 कप इतकं गव्हाचं पीठ घालणार आहे। हे गव्हाचं पीठ आपण जे रोज चपातीसाठी वापरतो तेच आहे, वेगळं आणण्याची गरज नाही। गव्हाचं पीठ एकदम मंद गॅसवर आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, रंग बदलेपर्यंत आणि खरपूस असा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। पीठ भाजताना अजिबात इकडे तिकडे जायचं नाही, नाहीतर पीठ करपण्याची शक्यता असते। हे पहा, आता मस्त असं आपलं पीठ भाजून झालेलं आहे। रंगही एकदम मस्त असा आलेला आहे, गोल्डन ब्राऊन, आणि सुगंधही एकदम खमंग असा सुटलेला आहे। आता मी ते एका ताटामध्ये पसरवून घेते। आता मी त्याच पॅनमध्ये ज्या कपने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपने आपल्याला 2 कप दूध घ्यायचं आहे। हे दूध कच्चं नाही, एकदा उकळी काढून घेतलेलं आहे। त्यामध्ये आता मी थोडंसं केशर घालते। केशर ऑप्शनल आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी घातलं, नाही घालायचं तर नाही घातलं तरी चालेल। आता इथे मी 1 कपपेक्षा थोडी कमी इतकी साखर घालणार आहे। 1 कपपेक्षा थोडी कमी साखर घातली तर इथे मोदक व्यवस्थित गोड होतात। जर 1 कप पूर्ण साखर घातली तर मोदक फारच गोड होतील, म्हणून 1 कपपेक्षा थोडी कमीच साखर घाला। आता साखर पूर्णपणे वितळल्यानंतर मी त्यामध्ये आपण जे खसखस आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते घालूयात। तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचीही गुठळी नाही राहिली पाहिजे। आता त्यामध्ये जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलं होतं ते थोडं थोडं असं घालत मिक्स करत घालायचं आहे। एकदम नाही घालायचं, नाहीतर गुठळ्या होतील। आणि गव्हाचं पीठ घालताना आपल्याला दूध हे असं गरमच पाहिजे, म्हणजे दूधच्या खाली जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला एकदम मंद अशी चालूच ठेवायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। गव्हाचं पीठ दुधामध्ये टाकल्यानंतर पटकन गव्हाचं पीठ हे दूध ऑब्झर्व करतं। हे पहा, व्यवस्थित असं आता गव्हाच्या पिठामध्ये दूध ऑब्झर्व झालेलं आहे। आता मी 1-2 मिनिट ते शिजवून घेतलं आणि त्यामध्ये काजू आणि बदामाचे मी बारीक तुकडे करून घेतले होते, ते सुद्धा घालून घेते। आणि 1 टीस्पून इतकी मी वेलची घालते। वेलचीने सुगंध एकदम मस्त असा येतो। आता व्यवस्थित मिक्स करून घेते। आता मी गॅस बंद केलेला आहे। मस्त असं मिक्स करून घेते। गव्हाचं पीठ घेतलं तेव्हा खूपच कमी वाटत होतं, पण दुधामध्ये घातल्यानंतर पीठ पहा कसं मस्त असं फुललं आहे। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता एका ताटामध्ये ते काढून घेऊयात। पहा, रंगही किती मस्त असा सुरेख दिसतोय। आता आपल्याला ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे। एकदम गरम असताना लगेचच नाही मोदक करायला घ्यायचं, नाहीतर हाताला चटका लागेल। आता मी मोदकचा जो साचा आहे त्याला थोडंसं तूप लावून घेते। नाही लावलं तरी चालेल, कारण आपण सारणामध्ये बऱ्यापैकी तूप घातलेलं होतं। आता थोडं थोडं असं सारण घेऊन
मोदकाचा साचा गोल गोल फिरवत आपल्याला व्यवस्थित प्रेस करत गोल फिरवायचं आहे आणि त्यामध्ये मधोमध आपल्याला असं एक खड्डा करून घ्यायचा आहे। आता त्यामध्ये आपल्याला हे कॅडबरी चॉकलेटचं जे मी फिलिंग घेतलेलं आहे ते भरून घेते। जितकं मावेल तितकं आपण भरून घ्यायचं आहे। हे पहा अशा पद्धतीने। आणि आता त्यावर मी थोडंसं सारण लावून वरचा भागसुद्धा मी व्यवस्थित पॅक करून घेणार आहे। असं व्यवस्थित आपल्याला सपाट करून घ्यायचं आहे। आता मी मोदक काढून घेते। हे पहा मस्त असं मोदक पटकन निघालेलं आहे। दिसायलाही फार सुंदर दिसतो, तितकाच चवीलाही फारच छान लागतो। आता मी त्याच पद्धतीने दुसराही मोदक करून घेते। थोडंसं सारण भरून आपल्याला सगळीकडे प्रेस करत गोल फिरवायचं आहे। पुन्हा मी थोडंसं सारण घेते। पुन्हा त्याच पद्धतीने सारण गोल गोल फिरवत सारण प्रेस करून घेते आणि मध्ये असंच एक आपल्याला होल करून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये चॉकलेटचं फिलिंग भरून घेते। आता त्याच पद्धतीने पुन्हा मी सारण वरून थोडंसं लावून वरचा भाग सपाट करून घेते। एकदम प्लेन करून घ्यायचं आहे आणि आता मोदक काढून घेते। हे पहा मस्त असा मोदक निघालेला आहे। पहा किती सुंदर दिसतो। तुम्हालाही नक्की जमेल। 1 कप गव्हाच्या पिठामध्ये जवळजवळ 15 ते 17 मोदक आरामात होतात। आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आणि आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगू शकता काही सूचना असतील तर। आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा।